हाय फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। माझं नाव आहे पूनम। आज आपण चालू करणार आहोत फेसबुक ग्रुपद्वारे आपण कसे पैसे कमवणार आहोत ही सीरीज। तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फेसबुक ग्रुपमधून आपण पैसे कसे कमवू शकतो त्याची माहिती सांगणार आहे। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे जे ग्रुपचे ॲडमिन असतील सगळे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा ठरणार आहे आणि एकदम फायदेशीर ठरणार आहे। आपण काय करतो, दिवसभर ग्रुपवरती किंवा फेसबुकवरती इकडे तिकडे उगाच टाइमपास करत बसतो, पण त्या टाइमपासचा आपल्याला काही फायदा होतो का? तर नाही होते। तर ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे की त्या टाइमपासपासून आपण कसे पैसे कमवू शकतो। तुमचं फेसबुकला पेज असेल किंवा ग्रुप असेल, बरं फेसबुकला ग्रुप कसा काढायचा तर त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन। तर त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि ग्रुप कसा क्रिएट करायचा तो पण पाहू शकता। आता सध्या काय झालंय, कोविडच्या परिस्थितीमुळे जे ऑनलाईन बिझनेस आहेत त्यांनी एकदम पिकअप धरला आणि जे बाकीचे बाहेरचे व्यवसाय आहेत ते थोडेसे मंदी आली आहे म्हणजे त्या व्यवसायामध्ये। तर आपण ऑनलाईन डिजिटल वर्क करून कसं पैसे कमवू शकतो तर यातून मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या छोट्या छोट्या टिप्स असतील त्या तुमच्याकडून मिस होणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्या। आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जे ॲडमिन लोक आहेत त्यांना भरपूर याचा फायदा होणार आहे। तुम्ही जेव्हा ग्रुप काढता फेसबुकवरती तेव्हा एक रिलायबल ग्रुप काढता, म्हणजे त्या रिलेटेड गोष्टी तुम्ही त्यात घेण्या चालू करता। म्हणजे जसं की आता समजा एखादा पुणे बिझनेस वुमन असा तुमचा एक ग्रुप आहे, एक्झाम्पल देते मी। जर असा तुमचा ग्रुप आहे तर त्या ग्रुपवरती तुम्ही काय घेणार आहात, फक्त पुणेच्या लेडीज घेणार आहात। ओनली वुमन असेल तर फक्त तिथे लेडीज घेणार आहात। आणि जर तुम्हाला लोकांकडून पोस्ट घेऊन त्याचं तुम्ही पब्लिश करणार आहात तर तुम्ही प्रत्येक पोस्ट वाईज किंवा मंथ वाईज जसं तुमचं शेड्यूल असेल त्याप्रमाणे तुम्ही त्यांच्याकडून पैसे आकारू शकता। ठीक आहे, हा एक झाला, हा एक प्रकार झाला। आणि दुसरा एक जो प्रकार आहे तर जे मोठे मोठे ब्रँड्स असतात, म्हणजे मी नावं नाही घेऊ शकत आता इथे, पण जे आपण डेली रुटीनमध्ये वापरतो, हेअर केअर ब्रँड्स असतात, कॉस्मेटिकचे ब्रँड्स असतात, लहान मुलांचे ब्रँड्स असतात, तर या ब्रँड्सना आपली पब्लिसिटी होण्यासाठी ते एक असा कन्व्हिनियंट ग्रुप शोधत असतात की जसं कॉस्मेटिक्स प्रोडक्ट्स असतील तर फक्त लेडीजचा ग्रुप हवा असतो त्यांना। तर त्यावेळी काय करतात, ग्रुप ॲडमिनची आपल्याशी संवाद साधतात आणि आपल्याला सांगतात की बाबा असं असं आमच्याकडे मोठं कॉस्मेटिक्सचे प्रोडक्ट्स आहेत, तर हे आम्हाला तुमच्या ग्रुपवरती शेअर करायचे किंवा एवढा रीच आउट हवा आहे आम्हाला। जसं तुमच्या ग्रुपच्या मेंबरची संख्या असेल, जेवढ्या तुमच्या ग्रुपची एंगेजमेंट असेल किंवा तुमच्या ग्रुपवरती जेवढ्या ॲक्टिव्हिटीज होत असतील डेली मंथली, तर त्याचं ते पूर्ण शेड्यूल बघून तुम्हाला तशा त्या पोस्ट देतात। आणि ह्या ज्या ब्रँडेड कंपन्या असतात मोठ्या मोठ्या, त्यांच्याशी टायअप करण्यासाठी मी तुम्हाला हेल्प करेन। तर तुम्हाला या बाबतीत काही हेल्प हवी असेल तर मी माझा ईमेल आय डी इथे वर दिलेला आहे, त्या ईमेल आय डीवरती तुम्ही मला मेल करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या मला विचारू शकता। आणि डिरेक्टली मला तुम्ही मेल करून असं जरी म्हटलात की मॅडम असा असा ग्रुप आहे माझा, तर या बाबतीत मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं, तर मी नक्की तुम्हाला कॉल करेन किंवा मेसेज करेन। आम्ही काय करतो तर या मोठ्या मोठ्या ब्रँड्सची जी ब्रँडशिप असते, त्यांची जी आपण थोडक्यात म्हणू की आपण त्यांच्याशी कोलॅबरेट करतोय, तर हे कोलॅबरेशन आम्ही ग्रुप्सना देत असतो। तर याच्यामध्ये तुम्हाला काही मदत लागली माझी तर मी नक्की तुम्हाला मदत करेन। फक्त याचा क्रायटेरिया एकच आहे की तुमचा ग्रुप जो आहे तो त्या ब्रँडशी रिलेव्हंट असला पाहिजे आणि तुमच्या ग्रुपची संख्या कमीत कमी 3000 पेक्षा जास्त हवी, म्हणजे मेंबर संख्या तुमच्या ग्रुपची 3000 पेक्षा जास्त हवी। मी आता सध्या फेसबुकला बघतीये की ग्रुप्स म्हणजे सर्रास कुणीही ग्रुप काढते, फक्त ग्रुप काढणं महत्त्वाचं नसतं, ते आपल्याला मॅनेज करता आले पाहिजे। त्याचं जे बॅकएंडला काम असतं ते तुम्हाला जमलं पाहिजे। माझे स्वतःचे 6 ग्रुप आहेत फेसबुकला। एक जो मोठा ग्रुप आहे सखी फक्त महिलांसाठी म्हणून ग्रुप आहे, त्याच्यावरती 2,73,000 लेडीज आहेत, ऑल ओव्हर इंडिया आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र, म्हणजे जास्त करून पुणे आणि मुंबईच्या महिला आहेत तिथे। तर तिथे आम्ही काय करतो, महिलांना एक आम्ही व्यासपीठ दिलेलं आहे की ज्याच्या थ्रू महिला ज्या घरगुती व्यवसाय करतात, मसाले असतील, पापड असतील, लोणची असतील, तर यांना असं मोठं मार्केट मिळत नाही आपल्या पुणे किंवा महाराष्ट्रामध्ये। त्यांना जर लोकांशी कनेक्ट व्हायचं असेल तर काहीतरी असं त्यांना देणं गरजेचं होतं, जे मी त्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे। तर या व्यासपीठावरनं किंवा तुम्ही म्हणाल की एक मी त्यांना असा एक प्लॅटफॉर्म दिला आहे की ज्यातून त्यांचा व्यवसाय सगळ्या लोकांपर्यंत पोचतोय आणि त्या खूप छान बिझनेस करतायत त्याच्यावरती। मला हे खूप सांगायला तुम्हाला आनंद होतोय की ग्रुपची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे। आता 3 लाखाच्या घरात जाईल संख्या, महिला, फक्त महिला आहेत ग्रुपमध्ये। आणि तुम्हालाही जर जॉईन करायचं असेल तर मी लिंक
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन तुम्हाला, तुम्ही एकदा पाहून घ्या कसं असतं ग्रुपचं. आणि या बाबतीत सुद्धा तुम्हाला काहीसुद्धा शंका असेल तर मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. हा आपला आजचा व्हिडिओ होता. आणि तुम्हाला जर ग्रुप काढायचा असेल फेसबुकचा आणि तो रन करायचा असेल आणि तो कसा वगैरे रन करायचा याची माहिती मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओद्वारे दिलेली आहे ऑलरेडी, तर तो तुम्ही बघून घ्या. लिंक तो व्हिडिओ मी खाली दिलेला आहे तुम्हाला लिंक. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगितली की आम्ही काय करतो की मोठ्या मोठ्या ब्रँडसोबत कोलॅबरेट करून देतो तुम्हाला. तुमचे जर फेसबुक ग्रुप असतील तर नक्की मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा किंवा मेल करून कळवा, मी तुमच्यापर्यंत नक्की कॉन्टॅक्ट करेन. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सगळ्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशीच नवनवीन माहिती घेऊन येत असते. आणि तोपर्यंत आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.